भागवत करायच्या वेळेस आपण आधी काय करतो? ओम नमो भगवते वासुदेवाय. बोला, सर्वजण बोला. देवाय ओम नमो ओम भगवते नमो वासुदेवाय. भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. ओम नमो ओम भगवते वासुदेवाय. ओम ओम नमो नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. चल, रसप्रदा माताजी, आपण एका जागेला बसा आणि मग वाचायला लागा. सुरू करा. ओके. हरे हरे कृष्ण. कृष्ण. श्रील हरे प्रभुपाद की जय. एक मिनिट हा. बाल्यावस्थेतील महाप्रभू मातेच्या मांडीवर रडू लागले की सभोवताली एकत्रित झालेल्या स्त्रिया टाळ्या वाजवून कीर्तन करीत. असे कीर्तन ऐकताच ते त्वरित शांत होत असत. या विशिष्ट घटनेचे सर्व लोकांना आश्चर्य वाटे आणि त्यांचे हृदय आदरभावाने भरून जाई. कधी कधी शेजारच्या तरुण युवती त्यांना रडावयास भाग पाडीत आणि पुन्हा नामसंकीर्तन करून त्यांना शांत करीत. अशा रीतीने श्री चैतन्य महाप्रभू हरिनामाच्या महात्म्याचा बालपणापासूनच प्रचार करू लागले. त्यांना बालपणी निमाई या नावाने ओळखले जात असे, कारण त्यांचा जन्म घराच्या अंगणातील एका लिंबाच्या वृक्षाखाली झाला होता. आता निमाई 6 महिन्यांचे झाले होते. अन्नप्राशन संस्काराच्या वेळी त्यांना अन्न खाऊ घातले असता त्यांनी आपल्या भावी लीलांचा संकेत दिला. तत्कालीन प्रथेनुसार मुलाची भविष्यातील प्रवृत्ती जाणून घेण्यासाठी त्या मुलापुढे पैशाची नाणी आणि भागवत हा ग्रंथ ठेवण्यात येत असे. याच प्रथेप्रमाणे महाप्रभूंच्या समोरही या 2 वस्तू ठेवण्यात आल्या. तेव्हा त्यांनी नाण्याऐवजी भागवत हा ग्रंथ स्वीकारला. महाप्रभू बालरूपात अंगणामध्ये नुकतेच रांगत खेळू लागले होते. एके दिवशी एक विशाल सर्प त्यांच्या समोर अंगणात प्रकट झाला आणि ते त्यांच्या सोबत खेळू लागले. त्यावेळी घरातील सर्व सदस्य हे दृश्य पाहून भयभीत झाले. थोड्याच वेळात सर्प निघून गेला आणि मातेने बालकाला उचलून घरात नेले. एकदा काही चोर त्यांची आभूषणे चोरण्यासाठी आले आणि ते त्यांना उचलून घेऊन गेले. पण निमाईला त्यांचे भय नव्हते. चोर मुलाची आभूषणे काढून घेण्यासाठी एकांत स्थळाच्या शोधात होते. परंतु गोंधळलेले चोर फिरत फिरत पुन्हा जगन्नाथ मिश्रांच्या अंगणात पोहोचले आणि पकडले जाण्याच्या भीतीने ते बालकाला तेथेच सोडून पळून गेले. अर्थातच चिंताग्रस्त मातापित्यांना तथा कुटुंबियांना आपले मूल सापडल्याचा अत्यानंद झाला. एकदा एक ब्राह्मण यात्रेकरून जगन्नाथ मिश्रांच्या घरचे आतिथ्य स्वीकारले. त्याने स्नानादी नित्यकर्मे आटोपून भगवंतांना नैवेद्य अर्पण केला. मात्र चैतन्य महाप्रभूंनी तेथे अचानकच येऊन तो नैवेद्य ग्रहण केला. ब्राह्मणाला सर्व स्वयंपाक टाकून द्यावा लागला, कारण बालकाने त्या नैवेद्याची चव घेतली होती. त्या ब्राह्मणाने पुन्हा सर्व स्वयंपाक केला, मात्र पुन्हा पूर्वीप्रमाणेच घडले. ब्राह्मणाने नव्याने पुन्हा स्वयंपाक केला असता 3ऱ्या वेळी देखील तेच घडले. आता मात्र बालकाला पकडून झोपविण्यात आले. जगन्नाथ मिश्रांच्या आग्रहावरून ब्राह्मणाने पुन्हा स्वयंपाक केला. तेव्हा अर्धी रात्र उलटलेली होती. सर्वजण निद्राधीन झालेले होते. ब्राह्मणाने आपल्या आराध्य श्रीमूर्तीला नैवेद्य अर्पण केला आणि पुन्हा त्या बालकाने तेथे प्रकट होऊन तो नैवेद्य खाण्यास प्रारंभ केला. हे पाहून ब्राह्मण रडू लागला. घरातील इतर सर्वजण निद्राधीन असल्यामुळे त्याचे रडणे कोणाला समजले नाही. त्यावेळी बालरूपातील भगवान निमाई तेथे प्रकट झाले आणि श्रीकृष्ण रूपात ब्राह्मणाला आपला परिचय दिला. ही घटना कोणापुढे प्रकट न करण्याची आज्ञा त्या ब्राह्मणाला देऊन बालक निमाई पुन्हा मातेच्या कुशीत जाऊन झोपला. श्री चैतन्य महाप्रभूंच्या अशा कैक बाललीला आहेत. निमाई बालपणी इतके खट्याळ होते की ते गंगास्नान करणाऱ्या स्मार्त ब्राह्मणांनाही कधी कधी परकोटीचा त्रास देत असत. ज्यावेळी ब्राह्मणांना त्यांच्या वडिलांना सांगितले की तुमचा मुलगा शाळेत न जाता आमच्यावर पाणी उडवितो, त्यावेळी महाप्रभू अचानकच वडिलांसमोर अशा रीतीने प्रकटले की जणू काही ते नुकतेच पाठशाळेतून आले आहेत आणि त्यांनी शाळेचा गणवेश घातलेला आहे तथा त्यांच्या हातात पुस्तके सुद्धा आहेत. ते
स्नान घाटावर जाऊन तेथे असलेल्या शेजारच्या मुलींचीही टिंगल करीत. त्या मुली चांगला पती मिळावा म्हणून भगवान शंकरांची पूजा करीत असत. अविवाहित युवतींनी वरप्राप्तीसाठी शंकराची आराधना करणे ही हिंदू धर्मातील सर्वमान्य प्रथा आहे. सर्व मुली पूजेमध्ये मग्न असताना महाप्रभू खट्याळपणे त्यांच्यासमोर उभे राहून म्हणायचे, प्रिय भगिनींनो, तुम्ही शंकरांना अर्पण करण्यासाठी जे काही आणले आहे ते सर्व मला अर्पण करा. शंकर माझे भक्त आणि पार्वती माझी दासी आहे. तुम्ही माझे पूजन केल्यास ते आणि इतर सर्व देवही अधिक संतुष्ट होतील. त्यापैकी काही युवती त्यांची आज्ञा पाळण्यास नकार देत. तेव्हा ते त्या कुमारिकांना शाप देऊन म्हणत, तुम्हा सर्वांचे लग्न म्हाताऱ्यांशीच होतील. काही युवती मात्र भयापोटी अथवा प्रेमापोटी त्यांना विविध वस्तू अर्पण करीत आणि हे पाहून ते म्हणत, मुलींनो, माझे तुम्हाला आशीर्वाद आहेत. तुम्हाला अतिशय चांगले आणि तरुण पती मिळतील. त्यांच्यापासून तुम्हाला विपुल संपत्ती आणि संतती देखील प्राप्त होईल. अशा आशीर्वादाने मुली आनंदित होत असत. मात्र अनेक वेळा त्या अशा घटनांविषयी आपल्या मातांकडे तक्रार करीत. अशा प्रकारे महाप्रभूंनी आपला बाल्यकाळ व्यतीत केला. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी आपली चतुष्पाष्टी विद्वान ब्राह्मणांची वेधशाळा चालू केली. या शाळेत ते व्याकरण शिकविताना देखील केवळ श्रीकृष्णांचेच वर्णन करीत. पुढे श्रील गोस्वामींनी भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी असे संस्कृत व्याकरण रचले, ज्यामध्ये व्याकरणातील सर्व नियमांचे भगवंतांच्या पवित्र नामांच्या आधारे स्पष्टीकरण करण्यात आलेले आहे. हे व्याकरण हरिनामामृत व्याकरण म्हणून ओळखले जाते आणि ते आजही प्रचलित आहे. बंगालमधील अनेक शाळांच्या पाठ्यक्रमातही त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. याच वेळी केशव काश्मीरी नामक काश्मीरी विद्वान पंडित शास्त्रांवर वादविवाद करण्यासाठी नवद्वीपमध्ये आला. त्या विद्वानाने वादविवादाच्या अनेक स्पर्धा जिंकल्या होत्या आणि भारतातील सर्व विद्येच्या केंद्रांना भेटी दिल्या होत्या. शेवटी तो नवद्वीपातील पंडितांशी वादविवाद करण्यासाठी आला होता. नवद्वीप मधील पंडितांनी केशव काश्मीरीशी निमाई पंडिताची लढत निश्चित केली. यामागे त्यांचा असा विचार होता की या वादविवादाच्या स्पर्धेमध्ये निमाई पंडिताचा पराभव झाल्यास आपल्याला वादविवाद करण्याची आणखी एक संधी मिळेल. कारण निमाई पंडित तर केवळ अननुभवी तरुण आहे आणि केशव काश्मीरीचा पराभव झाला तरी आपलाच गौरव अधिक वाढेल. कारण नवद्वीपाच्या अननुभवी तरुणानेही भारत प्रसिद्ध दिग्विजयी विद्वानाला पराभूत केले असे लोक म्हणतील. योगायोगाने गंगा नदीच्या तटावर चालत असताना निमाई पंडितांची केशव काश्मीरीशी भेट झाली. महाप्रभूंनी त्याला गंगेच्या स्तुतीपर संस्कृत कविता रचण्याची विनंती केली. त्या पंडिताने तात्काळ 100 श्लोकांची रचना केली आणि वादळी वेगाने त्या श्लोकांचे उच्चारण करून आपले पांडित्य प्रदर्शित केले. निमाई पंडितांनीही तात्काळ सर्व 100 श्लोक अचूकपणे म्हणून दाखविले. त्यांनी विशेषतः 64वा श्लोक म्हणून दाखविला आणि त्यातील छंद तथा साहित्यविषयक चुका दाखवून दिल्या. त्यांनी विशेषतः काश्मीरी पंडिताने योजिलेल्या भवानी भूतः या शब्दाविषयी आक्षेप व्यक्त केला. या शब्दाचा उपयोग निरर्थक आहे असे त्यांनी सिद्ध करून दाखविले. भवानी म्हणजे भगवान शिवशंकरांची पत्नी आणि तिचा भर्ता किंवा पती इतर कोण होऊ शकतो. त्यांनी इतरही अनेक त्रुटी निदर्शनास आणून दिल्या. यामुळे केशव काश्मीरी विस्मयचकित झाला. त्याला याचे आश्चर्य वाटले की व्याकरण शिकणाऱ्या कोवळ्या तरुणाने महाविद्वानाच्या साहित्यिका चुका काढून दाखविल्या. जरी हा प्रसंग सार्वजनिक वादविवादाच्या पूर्वीच घडला होता तरी या प्रसंगाची वार्ता संपूर्ण नवद्वीपात वणव्यासारखी पसरली. शेवटी स्वतः सरस्वती देवी केशव काश्मीरीच्या स्वप्नात प्रकट झाली आणि तिने त्याला महाप्रभूंना शरण जाण्याची आज्ञा दिली. अशा रीतीने हा जगप्रसिद्ध विद्वान श्री चैतन्य महाप्रभूंचा अनुयायी झाला. त्यानंतर महाप्रभूंचे मोठ्या थाटामाटात लग्न लावण्यात आले
आणि त्याच वेळी ते नवद्वीपामध्ये हरिनाम कीर्तनाचा प्रचार करू लागले. तेथील काही ब्राह्मण त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे त्यांचा मत्सर करू लागले आणि त्यांच्या मार्गात अनेक अडथळे निर्माण करू लागले. ते इतके द्वेषी होते की शेवटी त्यांनी हे प्रकरण नवद्वीपाच्या मुसलमान न्यायाधीशासमोर आणि काझी नेले. त्यावेळी बंगालवर पठाणांचे शासन होते आणि नवाब हुसेन शाह हा त्या प्रांताचा राजा होता. नवद्वीपाच्या काझीने ब्राह्मणांच्या तक्रारीची गंभीर दखल घेतली. त्याने सर्वप्रथम निमई पंडिताच्या अनुयायांना मोठमोठ्याने हरिनाम कीर्तन न करण्याचा आदेश दिला. मात्र महाप्रभूंनी आपल्या अनुयायांना सांगितले की तुम्ही काझीच्या या आदेशाचे उल्लंघन करा आणि पूर्वीप्रमाणेच हरिनाम कीर्तन चालू ठेवा. अशा प्रकारे एकदा कीर्तन चालू असताना काझीने आपल्या काही शिपायांना पाठविले. त्या शिपायांनी संकीर्तन करणाऱ्या भक्तांना रोखून त्यांचे मृदुंग तोडून टाकले. निमाई पंडितांना ही वार्ता कळताच त्यांनी प्रचंड मोठा आयोजित केला मोर्चा आयोजित केला. योग्य आणि उत्तम कार्य करण्याकरिता असा सत्याग्रहाचा मोर्चा आयोजित करणारे ते भारतातील अग्रगण्य नेता होते. त्यांनी 1,00,000 लोकांचा मोर्चा काढला, ज्यामध्ये हजारो लोक मृदंग आणि टाळ वाजवित होते. हा मोर्चा काझीच्या आदेशांचे उल्लंघन करून नवद्वीपाच्या मार्गावरून जात होता. शेवटी इतके सर्व लोक काझीच्या घराजवळ पोहोचले. हा प्रचंड जनसमुदाय पाहून काझी भयभीत होऊन घरीच लपून बसला. आता या समूहाने अत्याधिक उग्र रूप धारण केले, परंतु महाप्रभूंनी सर्वांना शांत होण्यास सांगितले. त्यावेळी काझी घराबाहेर आला आणि त्याने महाप्रभूंना आपला भाचा असे संबोधून शांत करण्याचा प्रयत्न केला. काझी म्हणाला, निलांबर चक्रवर्ती म्हणजे माझा काका होत आणि म्हणून तुझी माता श्रीमती सचीदेवी ही माझी चुलत बहीण लागते. म्हणून भाचा आपल्या मामावर कसा काय रागवू शकतो? महाप्रभू यावर उतरले, असे असेल तर मामाने भाच्याचे व्यवस्थित स्वागत केले पाहिजे. अशा प्रकारे हे प्रकरण मिटले आणि या दोघांमध्ये कुराण तथा हिंदू शास्त्रांविषयी प्रदीर्घ चर्चा चालू झाली. महाप्रभूंनी गोहत्येचा प्रश्न उपस्थित केला आणि काझीने त्वरित कुराणाच्या आधारे उत्तर दिले. काझीने मग महाप्रभूंना वेदांमध्ये वर्णिलेल्या गोमेध यज्ञासंबंधी प्रतिप्रश्न केला. महाप्रभू या प्रश्नाचे उत्तर देताना म्हणाले, वेदांमध्ये वर्णिलेले असे यज्ञ म्हणजे गोहत्या नव्हे. अशा यज्ञांमध्ये वृद्ध बैलाचा किंवा गायीचा बळी देऊन मंत्रोच्चारणाच्या सामर्थ्याद्वारे त्यांना पुन्हा नवजीवन प्रदान करण्यात येत असे. कलियुगात मात्र असे यज्ञ करू शकणारे पात्र ब्राह्मणच नसल्यामुळे गोवध वा गोमेध यज्ञ निषिद्ध मानण्यात आलेला आहे. वस्तुतः कलियुगात सर्व यज्ञ निषिद्ध आहेत, कारण वर्तमान काळी केवळ मूर्खाद्वारेच यज्ञाचरणाचे निष्फळ प्रयत्न केले जातात. कलियुगामध्ये एकमेव संकीर्तन यज्ञाचाच निर्देश करण्यात आलेला आहे. अशा विद्वत्तापूर्ण चर्चेनंतर काझी श्री चैतन्य महाप्रभूंचा अनुयायी झाला. त्यानंतर काझीने असा आदेश काढला की महाप्रभूंनी आरंभिलेल्या संकीर्तन आंदोलनास कोणीही विरोध करू नये. इतकेच नव्हे तर त्याने आपल्या मृत्यूपत्रात आपल्या वंशजांसाठी देखील हाच आदेश लिहून ठेवला. नवद्वीप परिसरात आजही काझीची समाधी आहे आणि हिंदू यात्रेकरू तेथे जाऊन त्या समाधीसमोर नतमस्तक होतात. काझीचे वंशज तेथे आजही निवास करीत आहेत आणि अगदी हिंदू मुसलमान दंगलीच्या वेळी सुद्धा ते संकीर्तनाला कधीच विरोध करीत नाहीत. ही घटना स्पष्ट करते की महाप्रभू हे काही तथाकथित पलायनवादी वैष्णव नव्हते. वैष्णव म्हणजे भगवंतांचा निर्भय भक्त होय आणि योग्य उद्देशाकरिता तो कोणतीही उपाययोजना करू शकतो. अर्जुन देखील भगवान श्रीकृष्णांचा भक्त होता आणि त्याने भगवंतांच्या संतुष्टी प्रीत्यर्थ अत्यंत आक्रमकपणे युद्ध केले. त्याचप्रमाणे वज्रांग किंवा हनुमान हा देखील प्रभू रामचंद्रांचा भक्त होता आणि त्याने रावणाला चांगलाच धडा शिकविला. सर्व प्रकारे भगवंतांना संतुष्ट करणे हाच वैष्णव सिद्धांत आहे. वैष्णव स्वभावतःच अहिंसक, शांत आणि दैवी गुणांनी संपन्न असतो. तथापि एखाद्या अभक्ताने भगवंतांची किंवा त्यांच्या भक्तांची निंदा केल्यास
वैष्णव कधीही अशी निंदा वा उद्धटपणा सहन करीत नाही. या घटनेनंतर महाप्रभू भागवत धर्माचा किंवा संकीर्तन आंदोलनाचा अधिक प्रखरपणे प्रचार करू लागले. जो कोणी युग धर्माच्या या प्रचाराविरुद्ध उभा राहिला त्याला निरनिराळ्या प्रकारे शिक्षा करण्यात आली. महाप्रभूंचे मामा असणारे चापल आणि गोपाल नामक 2 अपराधी ब्राह्मण होते. महाप्रभूंनी त्यांना कोडग्रस्त करून टाकले. परंतु पुढे त्या दोघांनाही पश्चाताप होताच महाप्रभूंनी त्यांचा अनुयायी म्हणून स्वीकार केला. महाप्रभू प्रचार कार्याचा भाग म्हणून आपल्या अनुयायांना भागवताचा प्रचार करण्यासाठी म्हणून घरोघरी पाठवित असत. यामध्ये त्यांच्या पक्षातील श्री नित्यानंद प्रभू आणि ठाकूर हरिदास यांचाही समावेश होता. महाप्रभूंच्या संकीर्तन आंदोलनाने संपूर्ण नवद्वीप भारून गेले होते आणि श्रीवास ठाकूर तथा श्री अद्वैत प्रभू या त्यांच्या 2 प्रमुख गृहस्थाश्रमी भक्तांची निवासस्थाने ही त्यांच्या मुख्यालये होती. ब्राह्मण समाजातील हे 2 विद्वान अग्रणी श्री चैतन्य महाप्रभूंच्या आंदोलनाचे सर्वात कट्टर समर्थक होते. श्री अद्वैत प्रभू हे श्री चैतन्य महाप्रभूंच्या अवतरणास मुख्यतः कारणीभूत होते. एकमेव भक्ती मार्गच मनुष्याला त्रिविध क्लेशांपासून मुक्त करू शकतो आणि श्री अद्वैताचार्यांनी मानवी समाज भक्तिविरहित होताना आणि विषय कार्यामध्ये गुरफटून जाताना पाहिले, तेव्हा त्यांनी जर्जर मानवी समाजावर अहेतुकी कृपा करून भगवंतांना अवतार धारण करण्याची उत्कट प्रार्थना केली. ते गंगाजळ आणि तुळशी दले अर्पून भगवंतांची नित्य पूजा करू लागले. संकीर्तनाच्या प्रचाराविषयी श्री चैतन्य महाप्रभूंचा आदेश असा होता की प्रत्येक व्यक्तीने आपापली निर्दिष्ट कर्तव्ये अचूकपणे पार पाडावी. एकदा नित्यानंद प्रभू श्रील हरिदास ठाकूर मुख्य मार्गावरून जात असताना त्यांना एके ठिकाणी आरडाओरडा करणारा मोठा लोकसमुदाय दिसला. त्यातील काही लोकांना विचारल्यावर त्यांना असे समजले की त्या ठिकाणी जगाई आणि मधाई नावाचे 2 बंधू मद्यपान करून गोंधळ घालत आहेत. अधिक विचारणा केल्यानंतर त्यांना हेही समजले की या दोन्ही बंधूंचा जन्म सन्माननीय ब्राह्मण परिवारात झाला होता, पण कुसंगतीमुळे ते अत्यंत भ्रष्ट झाले होते. ते केवळ मद्यपीच नव्हते तर मांसभक्षक, स्त्रीलंपट, चोर आणि सर्वाधिक घोर पापी देखील होते. हे सर्व ऐकताच या दोघांचाही प्रथम उद्धार झाला पाहिजे असे श्री नित्यानंद प्रभूंना वाटले. या दोघांचा उद्धार झाल्यास महाप्रभूंचे नाव अधिकच प्रसिद्ध होणार होते. असा विचार करून नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर गर्दीतून वाट काढीत पुढे आले आणि त्यांनी त्या 2 भावांना हरिनाम घेण्याची विनंती केली. ही विनंती ऐकून ते दोघे उन्मत्त भाऊ खवळले आणि नित्यानंद प्रभूंवर गलिच्छ शिव्यांचा भडीमार करीत त्यांच्या अंगावर धावून गेले. हे पाहून नित्यानंद प्रभू तथा हरिदास ठाकूर तेथून पळू लागले. त्या 2 पाप्यांनी बऱ्याच अंतरापर्यंत या दोघांचा पाठलाग केला. संध्याकाळी या प्रचार कार्याचा वृत्तांत महाप्रभूंना देण्यात आला, तेव्हा नित्यानंद आणि हरिदासांचे धाडस पाहून ते अत्यानंदित झाले. दुसऱ्या दिवशी नित्यानंद प्रभू त्या 2 भावांना भेटवायस गेले. ते जवळ जाताच त्यांच्यापैकी एकाने मातीच्या मडक्याचा तुकडा त्यांच्यावर फेकून मारला. तो तुकडा त्यांच्या मस्तकाला लागला आणि मस्तकामधून भडाभडा रक्त वाहू लागले. मात्र नित्यानंद प्रभू इतके दयाळू होते की त्यांनी या अधम कृत्याचा निषेध न करता ते त्यांना म्हणाले, तुम्ही मला मडक्याने मारलेले आहे, तरी त्याचे मला काही नाही. तुम्ही दोघांनी निदान एकदा तरी हरिनाम घ्यावे, ही माझी तुम्हास प्रार्थना आहे. त्यांच्यापैकी जगाईला नित्यानंद प्रभूंचे आचरण पाहून अतिशय आश्चर्य वाटले. त्यामुळे त्याने त्वरितच त्यांचे पाय धरले. आपल्या पापी भावाला क्षमा करण्याविषयी तो याचना करू लागला. मधाईने नित्यानंद प्रभूंवर पुन्हा प्रहार करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा जगाईने त्याला रोखले आणि नित्यानंद प्रभूंचे पाय धरण्याची विनंती केली. हे सर्व घडत असतानाच नित्यानंद प्रभू घायाळ झाल्याची वार्ता श्री चैतन्य महाप्रभूंना समजले. महाप्रभू अतिशय क्रोधित झाले आणि त्या अवस्थेतच ते घटनास्थळी पोहोचले. या पापी भावांचा वध करण्याकरिता त्यांनी त्वरितच आपल्या सुदर्शन चक्रास निमंत्रित केले.
परंतु नित्यानंद प्रभूंनी त्यांना आपल्या ध्येयाचे स्मरण करून दिले. कलियुगातील घोर पतित जीवांचा उद्धार करणे हे महाप्रभूंचे ध्येय होते आणि जगाई मदाई हे दोन बंधू अशा अधःपतित जीवांचा उत्कृष्ट नमुना होते. उच्च कुळातील जन्म आणि भौतिक प्रतिष्ठा असूनही वर्तमान युगातील बहुतांश समाज म्हणजे या दोन अधम बंधूचाच नमुना आहे. शास्त्रांच्या मते कलियुगामधील अखिल मानव समाज हा शूद्रांनी किंवा त्याहून अधिक नीच लोकांनी भरलेला असेल. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेणे आवश्यक आहे की श्री चैतन्य महाप्रभूंनी जन्माने जात ठरविणारी प्रचलित प्रथा कधीही स्वीकारली नाही. उलट कोणत्याही व्यक्तीच्या स्वरूपावस्थेविषयी त्यांनी शास्त्रोक्त मते स्वीकारले. महाप्रभू जेव्हा सुदर्शन चक्राला आवाहन करीत होते तेव्हा श्रील नित्यानंद प्रभू दोघा बंधूंना क्षमा करण्याची याचना करीत होते. तेव्हा दोघाही बंधूंनी महाप्रभूंच्या चरणी लोटांगण घातले आणि आपल्या चुकीच्या वर्तनाविषयी क्षमा मागितली. नित्यानंद प्रभूंनी सुद्धा महाप्रभूंना विनंती केली की त्यांनी या पश्चाताप दग्ध जीवांचा स्वीकार करावा. महाप्रभू त्या दोन्ही बंधूंना म्हणाले, तुम्ही यापुढे जर आपल्या कुकर्माचा आणि दुर्व्यसनांचा त्याग करणार असाल तरच मी तुमचा स्वीकार करेन. दोघा बंधूंनी पुन्हा पापकृत्य न करण्याचे वचन दिले. करुणासागर महाप्रभूंनी त्यांचा स्वीकार केला आणि पुन्हा कधीही त्यांच्या पूर्व दुष्कृत्यांचा उल्लेख केला नाही. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंचा हा विशिष्ट दयाभाव आहे. वर्तमान युगामध्ये आपण पूर्णतः पापमुक्त आहोत असे कोणीही ठामपणे म्हणू शकत नाही. तथापि श्री चैतन्य महाप्रभू सर्व प्रकारच्या अधम लोकांचा स्वीकार करतात. मात्र त्यांची एकमेव अट अशी आहे की मनुष्याने अधिकृत आध्यात्मिक गुरूकडून दीक्षा घेतल्यानंतर पुन्हा पापकृत्य न करण्याचे वचन घेतले पाहिजे. दोन बंधूंच्या या घटनेपासून अनेक प्रकारची शिकवण प्राप्त होते. या कलियुगातील जवळजवळ सर्व जनच जगाई मधाईप्रमाणे पापी आहे. जर त्यांना आपल्या पापकर्मांच्या बंधनातून मुक्त व्हायचे असेल तर त्यांनी चैतन्य महाप्रभूंचा आश्रय घेतलाच पाहिजे आणि आध्यात्मिक दीक्षा घेतल्यानंतर शास्त्रांनी निषिद्ध मानलेल्या दुष्कृत्यांपासून दूर राहिले पाहिजे. या निषिद्ध कार्यांचा उल्लेख आपल्याला श्री चैतन्य महाप्रभू आणि रूप गोस्वामी यांच्या संवादात आढळतो. श्री चैतन्य महाप्रभूंनी हरे आपल्या कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा कुमुद माताजी. हरे कृष्ण. वाचू माताजी. वाचा. श्री चैतन्य महाप्रभूंनी आपल्या गृहस्थाश्रमी जीवनात विशेष असा कोणताही चमत्कार दाखविला नाही ज्याची त्यांच्यासारख्या महानुभावांकडून सामान्यतः अपेक्षा केली जाते. मात्र एकदा श्रीवास ठाकूरांच्या घरी कीर्तन रंगात आले असता त्यांनी एक चमत्कार अवश्य दाखविला. त्यावेळी त्यांनी भक्तांना तुम्ही काय खाऊ इच्छिता असे विचारले. सर्व भक्तांनी आंबे खाण्याची इच्छा प्रकट केली. त्यावेळी आंब्याचा ऋतू नव्हता. तरीही महाप्रभूंनी आंब्याची एक कोय घेऊन ती श्रीवास ठाकूरांच्या अंगणात पेरली. तात्काळ त्या बीजापासून रोप निर्माण झाले आणि पाहता पाहता त्या रोपाचे विशाल वृक्षात रूपांतर झाले. क्षणार्धात त्या वृक्षास असंख्य परिपक्व आंबे लागले. पुढे तो वृक्ष श्रीवास ठाकूरांच्या अंगणात बऱ्याच काळापर्यंत राहिला आणि भक्तगण त्या वृक्षापासून हवे तितके आंबे काढून घेत असत. श्री चैतन्य महाप्रभूंना गोपिकांनी भगवान श्रीकृष्णांविषयी व्यक्त केलेल्या प्रेमाविषयी अत्यधिक आदरभाव होता. एकदा श्री चैतन्य महाप्रभू गोपींच्या अनन्य प्रेमभावाची स्तुती करीत असताना हरिनामाच्या स्थानी गोपींच्या नामांचे कीर्तन करू लागले. त्याच वेळी महाप्रभूंचे काही विद्यार्थी त्यांना भेटावयास आले. महाप्रभू गोपींच्या नामांचे कीर्तन करीत असल्याचे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. केवळ मूर्खपणामुळेच ते महाप्रभूंना म्हणाले, तुम्ही गोपी नामांचे कीर्तन करणे चुकीचे आहे. तुम्ही केवळ हरिनामांचेच कीर्तन केले पाहिजे. भावविष्टा झालेल्या महाप्रभूंना या मूर्ख विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे त्रास दिला होता. तेव्हा महाप्रभूंनी या विद्यार्थ्यांची कडक शब्दात कान उघडणी केली आणि त्यांना पळवून लावले. ते विद्यार्थी महाप्रभूंच्याच वयाचे होते आणि म्हणून ते चुकीने त्यांना स्वतः समानच मानायचे. नंतर त्यांनी सभा घेतली आणि जर महाप्रभूंनी परत
आपल्याला दंडित करण्याचा प्रयत्न केला तर आपण त्याचा निश्चित प्रतिकार करू असा निर्णय घेतला. या घटनेमुळे सामान्य जनतेमध्ये महाप्रभूंविषयी काहीशी द्वेषपूर्ण चर्चा होऊ लागली. ज्यावेळी महाप्रभूंना हे समजले त्यावेळी ते समाजात आढळणाऱ्या विभिन्न प्रकारच्या लोकांचा विचार करू लागले. विशेषतः विद्यार्थी, शिक्षक, सकाम कर्मी, योगी, अभक्त आणि निरनिराळ्या प्रकारचे नास्तिक हे सर्व भगवत भक्तीच्या विरोधात उभे असल्याचे त्यांनी पाहिले. म्हणून त्यांनी विचार केला, या युगातील सर्व पतित जीवांचा उद्धार करणे हे माझे ध्येय आहे. परंतु मला एक सामान्य व्यक्ती समजून जर ते माझ्या विरुद्ध अपराध करीत राहिले तर त्यांना काहीच लाभ मिळणार नाही. त्यांना जर आत्मसाक्षात्कारी जीवनाचा आरंभ करायचा असेल तर त्यांनी कोणत्या ना कोणत्या प्रकारे मला वंदन केलेच पाहिजे. अशा प्रकारे महाप्रभूंनी संन्यासाश्रमात प्रवेश करण्याचा निश्चय केला. कारण साधारणतः लोक संन्यासाला वंदन करतात. 500 हरे वर्षापूर्वी कृष्णा माताजी.